ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅव्हल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध। एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा। लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 96 19 61 15 58 आणि 91 30 34 79 08। आमदारकीची निवडणूक नारायण राणेंना लढवायची नव्हती असं भाष्य आमदार निलेश राणेंनी त्यांच्या वाढदिवस सोहळा कार्यक्रमात केलं। खासदारकीची इनसाइड स्टोरी त्यांनी यावेळी सांगितले, पाहूया। साहेबांचा वाढदिवस म्हणजे खरोखर एक सणासारखा आहे। आज दिवसभर मी त्यांच्याबरोबर होतो, दिवसभर मी त्यांच्यावर फिरतोय। अख्खा महाराष्ट्र मी त्यांच्या बरोबर फिरून बघितलं आणि नेहमीच म्हणजे आज ते खासदार झाले, खरं तर खासदारकीची निवडणूक त्यांना लढवायची नव्हती। ते बोलले आता बस झालं, तर एवढी पदं मिळाली। मी बोललो साहेब, एक गडकरी साहेब एक वाक्य बोलले होते, मला असं वाटतं आम्ही एका रांगेत बसलो होतो आणि योगायोगाने माझ्या बाजूला गडकरी साहेबांची सीट होती आणि त्यांच्या बाजूला कोणतरी तेव्हाचे शिवसेनेचे कोणतरी होते आणि ते एका नेत्याबद्दल बोलत होते। मी त्या नेत्यांचं नाव नाही सांगणार। आणि ते बोलले की काही नेते असण्याने ना त्या विभागाचा, त्या राज्याचा ती ऑटोमॅटिक देखभाल होत असते, लक्ष राहतं। म्हणजे केंद्राने नेहमी कोणाकडे बघून लक्ष द्यावं, तर असे काही नेते आहेत की ज्यांना माहिती आहे की ते तिकडे आहेत म्हणून त्यांचं ते लक्ष ऑटोमॅटिकली जातं आणि म्हणून काही नावं असणं जी गरजेची आहेत ना। म्हणून मी अनेक वेळेला साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही आहे ना म्हणून हे सगळं शक्य आहे आणि आपण सगळ्यांनी त्यांना निवडून दिलं। आपण सगळे मोठे प्रचारक होतात त्यांचे आणि ते सिंधुदुर्गामध्ये तर तुम्हाला तर मी नेहमी प्रत्येक भाषणामध्ये सलाम करतो की सिंधुदुर्गाच्या 1 लाखाच्या लीडमुळे साहेब 50,000 खासदार झाले, तर सिंधुदुर्ग वासियांचा विशेष त्याच्यामध्ये कौतुकच आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।